एकेकाळी देव आणि दानव यांच्यात सतत युद्ध चालू होते. देव कमजोर झाले होते. तेव्हा त्यांनी भगवान विष्णू यांची मदत मागितली. विष्णू म्हणाले, अमृत मिळवलं तर तुम्हाला अमरत्व मिळेल. त्यासाठी समुद्रमंथन करावं लागेल. समुद्रमंथनाची तयारी. देव आणि दानव एकत्र आले. त्यांनी समुद्रमंथन सुरू केलं. मंथनासाठी वापरला मंदर पर्वत, दोरी म्हणून घेतला वासुकी नाग. मंथन सुरू झालं. समुद्रातून एकामागून एक अद्भुत वस्तू बाहेर येऊ लागल्या. भयंकर संकट, हलाहल विष. अचानक समुद्रातून एक भयंकर विष बाहेर आलं. हलाहल विष. ते इतकं भयंकर होतं की आकाश काळं पडलं, पृथ्वी थरथरली आणि सगळीकडे हाहाकार माजला. देव घाबरले, दानवही घाबरले. आता सृष्टी नष्ट होणार, सर्वजण ओरडू लागले. महादेवांकडे धाव. तेव्हा सर्व देवांनी एकच नाव घेतलं, महादेव, महादेव. सर्वजण महादेव यांच्या कैलासावर गेले. महादेव शांत बसले होते, ध्यानात लीन. देवांनी प्रार्थना केली, प्रभो, आम्हाला वाचवा, हे विष सगळं नष्ट करेल. ब्लू, महादेवांचा महान त्याग. महादेवांनी डोळे उघडले. त्यांच्या चेहऱ्यावर ना भीती ना चिंता, फक्त करुणा. ते म्हणाले, सृष्टीचं रक्षण करणे हे माझं कर्तव्य आहे. आणि त्यांनी ते भयंकर हलाहल विष हातात घेतलं. क्षणाचाही विचार न करता ते पिऊन टाकलं. ओम, पार्वती मातेंची करुणा. पण हे विष खूप घातक होतं. तेव्हा पार्वती मातांनी महादेवांचा कंठ पकडला, जेणेकरून विष खाली जाऊ नये. विष कंठातच थांबलं आणि महादेवांचा कंठ निळा झाला. त्रिशूळ, नीलकंठ अवतार. त्या दिवसापासून महादेव यांना नीलकंठ म्हणतात. संपूर्ण सृष्टी वाचली. देवांनी जय जयकार केला. हर हर महादेव. कथेचा भावनिक शेवट. सगळे देव महादेवांसमोर नतमस्तक झाले. तेव्हा महादेव म्हणाले, जो इतरांच्या भल्यासाठी स्वतःचा त्याग करतो तोच खरा देव असतो. श्वास, आपल्यासाठी संदेश. ती गुफ्त, संकटात घाबरू नका. दुसऱ्यांच्या मदतीसाठी नेहमी तयार रहा. त्याग आणि करुणा हाच खरा धर्म आहे. शंकराला माझ्या आवडते बेलाचे पान, महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान. गळ्यात शोभती रुद्राक्षमाळा, पायात खडावा छान, आवडते बेलाचे पान. जटेतून वाहे झुळझुळ गंगा, डोक्यावर चांदोबा छान, आवडते बेलाचे पान. महादेवाच्या हातात डमरू, त्रिशूल कपाळाला भस्म शोभे छान, आवडते बेलाचे पान. बेल पुष्पांवरी शंकराची प्रीती, शोभून दिसतो या छान, आवडते बेलाचे पान. घेऊन रूप भिल्लीण आली, पार्वती दिसते या छान, आवडते बेलाचे पान. जगाच्या कल्याणा हलाहल प्राशन, नीरकंठ शोभतो छान, आवडते बेलाचे